If you wanna go, then I'll be so lonely. If you're leaving, baby, let me down slowly. If you wanna go, then I'll be so lonely. If you're leaving, baby, let me down slowly. जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या जीके करेक्शन इन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आपण आपला आजचा व्हिडिओ एका रिमिक्स गाण्यावरती बनवलेला आहे। मराठी आणि इंग्लिश गाणं रिमिक्स आहे, तर याच्यावरती आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे। तुम्ही स्टेटस प्रूफमध्ये सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल आणि गाणं पण ऐकलं असेल, तर आपला आजचा व्हिडिओ एकदम छान आणि एकदम भारी झाला आहे। व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक कमेंट शेअर नक्की करून टाकायचे। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचे, ठीक आहे। आणि आजच्या व्हिडिओत मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीट मार्क, शेक इफेक्ट्स, ऑल मटेरियल, PNG वगैरे, तर हे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाणार। तर वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली दिलेली असते, तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जायचं आणि तिथून आधी बीट मार्क, शेक इफेक्ट्स लिंक तुम्ही तुमच्या अलर्ट मोशन ॲप्लिकेशनमध्ये इनपुट करून घ्यायचे। नंतर ऑल मटेरियलच्या लिंकने जीप फाईलला डाउनलोड करून जीप फाईलला पण लगेच एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे। तर एवढं सर्व तुम्ही आधी एडिटिंग करण्याआधी करून घ्यायचे, ठीक आहे। आणि जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल किंवा मटेरियल डाउनलोड करण्याबाबत तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येत असेल, तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्यायचे। तर त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली भेटून जाणार, ठीक आहे। तर आता मित्रांनो, चला तर थोडा विषय न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर आता अशा प्रकारे आपल्या अलर्ट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून घ्यायचे। नंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचं। आता आपले जे काही बीट मार्क आणि शेक इफेक्टची लिंक असतील तुम्ही इनपुट केलेले, तर त्यांचे हे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील, त्यांपैकी आपला पहिला बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचा। आणि जर तुम्हाला लिंक इनपुट करता येत नसतील, तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्यायचे। तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली भेटून जाणार, ठीक आहे। तर अशा प्रकारे आता आपल्या बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करून घ्यायचे। आणि इथं बघू शकता, इथे मी तुम्हाला आता सुरुवातीला लॅरिक वगैरे लावून दिलेले। जर तुम्हाला या लॅरिकच्या बॅकग्राऊंडला तुमचा फोटो वगैरे लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता, जर लावायचा नसेल तर नाही लावला तरी चालेल, ठीक आहे। तर तुम्हाला लावायचा असेल तर मी फोटो तुम्हाला लावून दाखवतो, तशा प्रकारे लावायचे, ठीक आहे। तर अशा प्रकारे सुरुवातीला याचे प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून आता तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला सिलेक्ट करून घ्यायचे। आणि इथं तुम्हाला तुमचे फोटो दिसायला सुरुवात होऊन जाणार। तर इथून तुम्हाला तुमचा फोटो घ्यायचा, जो काही तुम्हाला बॅकग्राऊंडला फोटो घ्यायचा असेल लॅरिकचा, तर तो फोटो घ्यायचे। आता इथून मी आता जसे की हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे तुम्ही तुमचे कोणताही फोटो घ्यायचे, पुढचे बीट मार्कवरती यायचे, फोटोला इथेपर्यंत आधी ओढून घ्यायचे अशा प्रकारे। नंतर फोटोच्या उजव्या साईडवरती क्लिक करायचे, या जे काही खाली जागा असेल तिथं क्लिक करायचे आणि फोटोला अशा प्रकारे हे दोघं लेअर खाली अशा प्रकारे ओढून घ्यायचे। नंतर या फोटोवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि ऑपेसिटीची रेसला इथून 20पर्यंत कमी करून घ्यायचं, ठीक आहे। तर अशा प्रकारे 20पर्यंत कमी करून घ्यायचे। इथं बघू शकता, इथं आपला फोटो पण लागून गेलेले। अशा प्रकारे तुम्ही फोटो वगैरे लावू शकता, ठीक आहे। नंतर मित्रांनो, अजून अशा प्रकारे पुढच्या बीट मार्कवरती यायचे 6.14 सेकंदावरती। तर इथून तर आता मी तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढे बीट मार्क लावून दिलेले, तर हे सर्व बीट मार्क प्रमाणे तुम्हाला तुमचे फोटो लावायचे। आणि हे जे काही 2-2 बीट मार्क आहेत, तर त्यांच्याप्रमाणे तुम्हाला 2-2 फोटो लावायचे। आता मी तुम्हाला फोटो लावून दाखवतो, तशा प्रकारे तुम्हाला तुमचे फोटो लावायचे, ठीक आहे। तर अशा प्रकारे 6.14 सेकंदावरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा एक फोटो घ्यायला सुरुवात करायची। तर अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढच्या बीट मार्कवरती यायचे, फोटोचा पुढचा भाग कट करून द्यायचे, पुढचा अजून प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून अशा प्रकारे दुसरा फोटो घ्यायचे, पुढच्या बीट मार्कवरती येऊन फोटोचा पुढचा भाग कट करून द्यायचे। आणि आता आपले जे काही 2 बीट मार्क आहे बघू शकता, तर जेवढे 2-2 बीट मार्क मी तुम्हाला लावून दिलेले, तर त्यांच्याप्रमाणे तुम्हाला तुमचे 2 फोटो लावायचे। तर 2 फोटो कशा प्रकारे लावायचे आता बघून घ्या। अशा प्रकारे इथं एक सिंगल फोटो लावल्यानंतर पुन्हा या फोटोवरती क्लिक करायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला डुप्लिकेट लेअर नाव दिसत आहे, बघू शकता। तर याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे
तुम्ही या फोटोला डबल बनवून घ्यायचे, ठीक आहे। तर अशा प्रकारे 2-2 बीटमार्क प्रमाणे तुम्हाला डबल फोटो लावायचे आणि सिंगल बीटमार्क प्रमाणे तुम्हाला सिंगल फोटो लावायचे अशा प्रकारे, ठीक आहे। तर आता अजून मी तुम्हाला काही फोटो लावून दाखवतो, तशा प्रकारे तुम्हाला तुमचे फोटो लावायचे, ठीक आहे। तर मी पटापट आता सर्व फोटो लावून घेतो। तर मित्रांनो, आता मी शेवटीपर्यंत जेवढ्या अशा प्रकारे सर्व बीटमार्क होते तर सर्व बीटमार्क प्रमाणे इथून मी अशा प्रकारे सर्व फोटो लावून घेतलेले बघू शकता। अशा प्रकारे तुम्हाला 2-2 बीटमार्क प्रमाणे 2-2 फोटो लावायचे आणि सिंगल बीटमार्क प्रमाणे तुम्हाला सिंगल एक फोटो लावायचे, ठीक आहे। अशा प्रकारे बघून काही मी कशा प्रकारे फोटो लावलेले अशाच प्रकारे तुम्हाला तुमचे फोटो लावायचे, ठीक आहे। नंतर अशा प्रकारे फोटो लावल्यानंतर अजून सुरुवातीला यायचे आपल्या व्हिडिओच्या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून बॉर्डर पीएनजी घेऊन घ्यायचे जीप फाईलच्या फोल्डरमधून। नंतर ही बॉर्डर पीएनजीला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। त्यानंतर आता मित्रांनो, आता आपले सर्व फोटो आणि हे सर्व आपले मटेरियल वगैरे लावले गेलेले आता आपल्याला या फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे। तर इफेक्ट पेस्ट करण्यासाठी अशा पद्धतीने बॅक येऊन आपला इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। नंतर इथं बघू शकता, इथे मी तुम्हाला आता सुरुवातीला 2 फोटो लावून दिलेले। तर आधी आपला जो काही खालचा फोटो असेल सिंपल या खालच्या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे, इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे या खालच्या फोटोवरच्या आधी। नंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे। आता जे काही आपण 2-2 बीटमार्क प्रमाणे 2-2 फोटो लावलेले असतील तर त्यांच्या खालचे फोटोंना आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे। तर अशा प्रकारे जे काही खालचे फोटो असतील 2-2 बीटमार्क प्रमाणे लावलेले 2-2 फोटो, तर त्यांच्या खालच्याच फोटोंना तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे। तर अशा प्रकारे मी पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो। तर तुम्ही पण अशा प्रकारे पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे। तर मित्रांनो, आता मी शेवटीपर्यंत जेवढ्या अशा प्रकारे 2-2 बीटमार्क्स प्रमाणे 2-2 फोटो लावलेले होते तर या 2-2 फोटोंच्या खालचे फोटोंना मी इफेक्ट पेस्ट करून दिलेले। अशा प्रकारे तुम्ही खालचे फोटोंना इफेक्ट पेस्ट करून द्यायचे। फक्त जे 2-2 बीटमार्क प्रमाणे 2-2 फोटो लावलेले असतील तर त्यांच्याच खालचे फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे। नंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचा। आता जो काही वरचा फोटो असेल सिंपल याच्यावरती क्लिक करून इफेक्ट नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे कॉपी इफेक्ट करून घ्यायचे वरच्या फोटोवरचे। नंतर पुन्हा अजून आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे। तर अशा प्रकारे 7.6 सेकंदावरती यायचे, 2 बीटमार्कवरती खाली यायचे आणि आता आपण खालचे फोटोंना इफेक्ट पेस्ट केलेले होते। आता आपल्याला याच्या वरवरचे फोटोंना आता इफेक्ट पेस्ट करायचे अशा पद्धतीने। आणि इफेक्ट पेस्ट केल्यानंतर त्यासोबत तुम्हाला या फोटोंना बॉर्डर पण ॲड करायची। तर ते बॉर्डर कशा पद्धतीने ॲड करायची तर ती पण आता बघून घ्या, ठीक आहे। अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर हा जो काही बॅक जाणूचा ॲरो आहे सिंपल याच्यावरती क्लिक करायचे, बॉर्डर अँड शॅडोच्या ऑप्शनमध्ये यायचे, स्टॉकचे बटन ऑफ असेल तर याच्यावरती क्लिक करून याला ऑन करायचे, स्टॉक कलरमध्ये जायचे आणि इथून व्हाईट कलर घ्यायचे, स्टॉक नावावरती क्लिक करायचे आणि रेसला इथून 10 पर्यंत वाढून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे। तर अशा प्रकारे 10 पर्यंत वाढवल्यानंतर आता जे काही चौकोन बॉक्स आहे शेवटी सिंपल याच्यावरती क्लिक करून द्यायचे। अशा प्रकारे वरवरचे फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे आणि त्यासोबत तुम्हाला अशा प्रकारे बॉर्डर पण ॲड करायचे। तर मी तुम्हाला अजून या एका फोटोला बॉर्डर ॲड करून दाखवतो, ठीक आहे। अशा प्रकारे बॅक यायचे, नंतर बॉर्डर अँड शॅडोच्या ऑप्शनमध्ये येऊन हे स्टॉकचं बटन ऑन करायचे, कलरमध्ये जायचे, इथून व्हाईट कलर घ्यायचे, स्टॉक कलरमध्ये म्हणजे स्टॉक नावावरती क्लिक करायचे आणि रेसला इथून 10 पर्यंत वाढून घ्यायचे। नंतर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून द्यायचे शेवटचं, ठीक आहे। अशा प्रकारे पटापट तुम्ही यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे आणि त्यासोबत तुम्ही बॉर्डर पण ॲड करून घ्या पटापट, ठीक आहे। तर मी पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो आता। तर मित्रांनो, आता मी शेवटीपर्यंत जेवढे अशा प्रकारे 2-2 बीटमार्क प्रमाणे 2-2 फोटो लावलेले होते तर त्यांच्या वरवरचे फोटोंना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले बघू शकता। त्यासोबतच मी या फोटोंना बॉर्डर पण ॲड करून दिलेली आहे। अशा प्रकारे तुम्ही वरवरचे फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे आणि त्यासोबत तुम्हाला बॉर्डर पण ॲड करून घ्यायचे, ठीक आहे। नंतर एवढं सर्व झाल्यानंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि आता जो काय आपला शेवटचा फोटो आहे सिंपल याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचे। नंतर पुन्हा अजून आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करून अजून अशा प्रकारे पुढे यायचे 6.14 सेकंदावरती, नंतर खाली यायचे आणि इथून जर आता आपले शेवटीपर्यंत जेवढेही फोटो राहिलेले आहेत सिंगल न इफेक्ट लावलेले तर हे सर्व राहिलेले फोटोंना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आता। तर मी पटापट आता यांना पण हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो।
तर मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढ्या अशा प्रकारे सर्व सिंगल राहिलेले फोटो होते तर यांना पण मी हा वाला इकडे पेस्ट करून दिलेले बघू शकता। अशा प्रकारे तुम्ही राहिलेले फोटोंनी इकडे पेस्ट करून द्यायचे। त्यानंतर आता आपला व्हिडिओ बनून झालेले बघू शकता मित्रांनो। आता या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे काही शेअरचं आयकॉन दिलेले सिंपल याच्यावरती क्लिक करायचे। व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला एक ॲरो दिलेला असतो याच्यावरती क्लिक करायचे आणि तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे क्वालिटी वगैरे सिलेक्ट करून घ्यायची व्हिडिओची, ठीक आहे। नंतर तुम्हाला खाली एक मोठं एक्सपोर्ट नाव दिलेलं असतं तर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून व्हिडिओला अशा प्रकारे सेव्ह करून घ्यायचे। तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता। व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचे आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल किंवा काही अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा। तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने नवीन एडिटिंग शिकत राहा।